पृथ्वीचे फिरणे, पृथ्वीचे परिवलन, ऋतूंची निर्मिती, भोवरा आणि पृथ्वी. भोवरा जसा स्वतःभोवती फिरतो तशी पृथ्वी स्वतःभोवती फिरते. भोवऱ्याचे स्वतःभोवती फिरणे. एखादी वस्तू स्वतःभोवती फिरते तेव्हा त्याला परिवलन असे म्हणतात. परिवलन. वस्तूच्या स्वतःभोवती फिरण्याला परिवलन असे म्हणतात. पृथ्वीचे परिवलन. पृथ्वी स्वतःभोवती फिरते. पृथ्वीला स्वतःची परिवलन गती आहे का? पृथ्वी स्वतःभोवती फिरते. पृथ्वीला स्वतःची परिवलन गती आहे. अक्ष किंवा आस. फिरणारी वस्तू ज्या अदृश्य रेषेभोवती फिरते तिला त्या वस्तूचा अक्ष किंवा आस म्हणतात. पृथ्वीचा अक्ष. पृथ्वीचा अक्ष कललेला आहे. या कललेल्या अक्षाभोवती पृथ्वीचे परिवलन होत असते. पृथ्वीचा आस किंवा अक्ष. विषुववृत्त. उत्तर व दक्षिण ध्रुवांच्या मध्यावर पृथ्वीच्या पृष्ठभागावर एक वर्तुळ काढल्यास पृथ्वीचे दोन समान भाग पडतात. त्याला विषुववृत्त म्हणतात. विषुववृत्त. उत्तर आणि दक्षिण ध्रुवांच्या मध्यावर पृथ्वीच्या पृष्ठभागावर वर्तुळ काढल्यास पृथ्वीचे दोन समान भाग पडतात. पृथ्वीवरील या काल्पनिक वर्तुळाला विषुववृत्त असे म्हणतात. गोलार्ध. विषुववृत्तामुळे होणाऱ्या पृथ्वीच्या दोन समान भागांना गोलार्ध म्हणतात. विषुववृत्ताच्या उत्तरेकडील गोलार्धाला उत्तर गोलार्ध म्हणतात. विषुववृत्ताच्या दक्षिणेकडील गोलार्धाला दक्षिण गोलार्ध म्हणतात. विषुववृत्तामुळे होणाऱ्या पृथ्वीच्या दोन समान भागांना गोलार्ध म्हणतात. संदर्भ लिंक्स.